हायड्रॉलिसिस या चॅप्टर मध्ये आपण आतापर्यंत केमिकल इक्विलिब्रियम पहिल्यांदा पाहिलं, त्याच्यानंतर आयन इक्विलिब्रियम पाहिलं, आता त्या संदर्भातली बाकीचे टर्म सगळे पाहिले, पीएच, पीओएच वगैरे वगैरे. आणि आता आपल्याला हायड्रॉलिसिस हा पार्ट पाहायचा आहे. हायड्रॉलिसिस म्हणजे काय हे पाहूया, पण त्याच्या अगोदर आपल्याला सॉल्ट म्हणजे काय आणि टाइप्स ऑफ सॉल्ट हे पाहिलं पाहिजे. सॉल्ट अँड टाइप्स ऑफ सॉल्ट. पहिली गोष्ट म्हणजे सॉल्ट म्हणजे काय, तर सॉल्ट हा आयोनिक सबस्टन्स आहे. आयोनिक म्हणजे ते लक्षात तुमच्या आयोनिक बॉन्ड असतो त्यात इन्व्हॉल्व, बरोबर. आयोनिक बॉन्ड पासून तयार झालेला कंपाऊंड असतो म्हणून त्याला आयोनिक कंपाऊंड म्हणतो. तर सॉल्ट्स आर आयोनिक कंपाऊंड्स फॉर्मड बाय न्यूट्रलायझेशन ऑफ बेस बाय ऍसिड किंवा विथ ऍसिड. बेसचं ऍसिड बरोबर न्यूट्रलायझेशन झाल्यानंतर जो आयोनिक सबस्टन्स तयार होतो त्यालाच आपण सॉल्ट म्हणतो. फॉर एक्झाम्पल साधं सोपं आहे, हायड्रोक्लोरिक ऍसिड घेतलं आणि NaOH नावाचा सॉल्ट घेतला, याचे दोघांचे ऍक्व्हियस सोल्युशन घेतले. हा गॅस आहे, हा सॉलिड आहे नॅचरली खरं तर, ठीक आहे. तर ह्या दोघांची ऍक्व्हियस सोल्युशन तयार केले आणि या दोघांचे ऍक्व्हियस सोल्युशन तयार केल्यानंतर जो सॉल्ट तयार होतो काय होते बघा, Na आणि Cl अशा प्रकारे सोडियम क्लोराईडचा सॉल्ट तयार होतो आणि H2 पाणी तयार होते, बरोबर आहे, लिक्विड. तर कुठल्याही बेसचं ऍसिडच्या साह्याने न्यूट्रलायझेशन झालं, अगर ऍसिडचं बेसच्या साह्याने न्यूट्रलायझेशन झालं तर जो आयोनिक कंपाऊंड तयार होतो हा आयोनिक कंपाऊंड त्यालाच आपण सॉल्ट म्हणतो. इथे लक्षात ठेवा, एकदम सिंपल आहे. सॉल्ट इज अ आयोनिक सबस्टन्स फॉर्मड इन न्यूट्रलायझेशन प्रोसेस ऑफ बेस विथ ऍसिड, ठीक आहे. आता टाइप्स ऑफ सॉल्ट पाहिजे. हा सॉल्ट जो आहे ना तो कुठल्या ऍसिड आणि कुठल्या बेसच्या न्यूट्रलायझेशन पासून तयार झाला आहे त्याच्यावरून एकूण सॉल्टचे 4 प्रकार पडतात. जर दोन्हीही स्ट्रॉंग असतील, स्ट्रॉंग ऍसिडचं न्यूट्रलायझेशन स्ट्रॉंग बेस बरोबर झालं असेल तर त्याच्यापासून तयार झालेला जो सॉल्ट असतो त्याला म्हणतात सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. सॉल्टचे एकंदरीत 4 प्रकार पाहिजेत आपल्याला आणि ते प्रकार म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. पुढं सॉल्ट ऑफ weak acid and strong base. पुढे तिसरा टाइप आपल्याला पाहायचा आहे तो म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. आणि चौथा आणि शेवटचा टाइप आहे तो म्हणजे दोन्ही वीक वाला, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस. असे सॉल्टचे 4 प्रकार पडले. कशावर हे 4 प्रकार पडले तर कुठल्या ऍसिडचं कुठल्या बेस बरोबर न्यूट्रलायझेशन झाले याच्यावरून 4 टाइप पडले. त्यासाठी तुम्हाला ह्यातल्या कुठल्याही सॉल्टचं जर एक्झाम्पल पटकन सांगायचं असेल तर तुम्हाला काय पाहिजे माहित, स्ट्रॉंग ऍसिड कुठले, वीक ऍसिड कुठले, स्ट्रॉंग बेस कुठले आणि वीक बेस कुठले, हे जर माहित असतील तर ढीग एक्झाम्पल तयार करता येतील या प्रत्येकाची. फॉर एक्झाम्पल स्ट्रॉंग ऍसिड कोण आहे बघूया. कोण आहेत स्ट्रॉंग ऍसिड, कॉमन स्ट्रॉंग ऍसिड परवा सांगितलं मी तुम्हाला एकदा. हायड्रोक्लोरिक ऍसिड स्ट्रॉंग ऍसिड आहे, HNO3 दॅट इज नायट्रिक ऍसिड हे स्ट्रॉंग ऍसिड आहे. पुढं H2SO4 इज अ स्ट्रॉंग ऍसिड. दीज आर द कॉमन स्ट्रॉंग ऍसिड्स. जास्तीत जास्त वापरले जाणारे, जास्तीत जास्त आपल्या परिचयाचे असणारे स्ट्रॉंग ऍसिड अजून आहेत पण आपल्याला कॉमन फक्त घ्यायचे. त्याच्यानंतर वीक ऍसिड कोण आहेत सांगा जरा मला. वीक ऍसिड, तर वीक ऍसिड मध्ये कोण येते बघा. एक तर ऑर्गॅनिक ऍसिड सगळे वीक ऍसिड येतात, दॅट इज CH3COOH आहे, HCOOH आहे. फॉर्मिक ऍसिड म्हणायचं, ह्याला ऍसिडिक ऍसिड म्हणायचं. त्याच्यानंतर इनऑर्गॅनिक केमिस्ट्री मधले वीक ऍसिड सांगायचं म्हटलं तर हायड्रोजन आयोडाइड,
अरे HF त्यात येतं ते हायड्रोजन आयोडाईड, हायड्रोजन ब्रोमाइड, हे कसे देतात HCl HBr आणि HI, हे काय आहे स्ट्रॉंग आहे. HF हे काय आहे वीक आहे. ठीक आहे. बर पुढं HCl एक असतं हायड्रोजन सायनाइड, हे सुद्धा वीक ऍसिड मध्ये येतं. तर हे साधारणतः वीक ऍसिड आहे बरोबर. त्याच्यानंतर स्ट्रॉंग बेसिस कॉमन कोण कोण आहेत तर NaOH KOH एक्सेट्रा, दीज आर द कॉमन स्ट्रॉंग बेसिस. आणि वीक बेस कोण कोण आहेत तर वीक बेस आहे अमोनियम हायड्रॉक्साइड आहे. त्याच्यानंतर वीक बेस अमोनियम हायड्रॉक्साइड, हे कॉमन साधारणतः वीक बेस घेतलं जातं जास्तीत जास्त करून बरोबर आहे. आता ह्यांच्या कॉम्बिनेशन पासून ढीग सॉल्ट तयार करता येतील आपल्याला. तुम्हाला सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस पाहिजे का, स्ट्रॉंग ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस यांच्या न्यूट्रलायझेशन पासून, इथं स्ट्रॉंग ऍसिड आहे आणि इथं स्ट्रॉंग बेस आहे हो भाई, ह्यांच्या न्यूट्रलायझेशन पासून तयार झालेला सॉल्ट घ्यायचा. उदाहरणार्थ HCl आणि NaOH यांचं न्यूट्रलायझेशन झालं तर काय तयार होईल NaCl तयार होईल. दिस इज द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. पुढं HCl आणि KOH पासून घ्या म्हणजे किती होणार KCl. दिस इज द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. हियर पोटॅशियम कम फ्रॉम स्ट्रॉंग बेस and Cl come from strong acid. तर हे स्ट्रॉंग ऍसिड पासून आला, स्ट्रॉंग बेस पासून आला, त्यामुळे हा सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस आहे. पुढे HNO3 चं NaOH बरोबर रिएक्शन केली तर काय झाली NaNO3 सोडियम नायट्रेट तयार होईल. NaNO3 म्हणजे सोडियम नायट्रेट. दिस इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. NaOH मधनं Na आलाय, स्ट्रॉंग बेस मधनं आलाय, HNO3 मध्ये या स्ट्रॉंग ऍसिड पासून हा आलाय म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस झाला. KNO3 घेता येईल आपल्याला पोटॅशियम नायट्रेट, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस. H2SO बरोबर पण ह्याचा घेता येईल, H2SO बरोबर ह्याचा घेता येईल म्हणजे अजून दोन तयार होतील. सोडियम सल्फेट पण येईल. आता सल्फेट ग्रुपची व्हॅलेन्सी 2 आहे त्यामुळे Na2SO4 येईल आणि K2SO4 येईल. These are the salt of strong acid strong base because these salts are formed by neutralization reaction between strong acid and strong base. That's why these salts are called as salt of strong acid and strong base. पुढं salt of weak acid strong base. वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस यांच्या न्यूट्रलायझेशन पासून तयार झालेल्या सॉल्टला सॉल्ट ऑफ वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस असं म्हणणार आहे. वीक ऍसिडची नावं माहित पाहिजेत आणि स्ट्रॉंग बेसची नावं माहित पाहिजेत. हे एवढे जर तुम्ही पाठ केले ना तर भरपूर तुम्हाला एक्झाम्पल सांगता येत याची कॉम्बिनेशन तयार करून. बघा की याची जर याच्याबरोबर रिएक्शन झाली तर CH3COONA तयार होतो. इथला H निघून जातो, इथला OH निघून जातो, वॉटर तयार. आणि सोडियम ऍसिटेट म्हणायचं किंवा सोडियम सॉल्ट ऑफ ऍसिटिक ऍसिड असं दोन्ही नाव आहे त्याला. याची याच्याबरोबर रिएक्शन केली असेल तर HCOONA सोडियम फॉर्मेट म्हणायचं. पुढे HCl बरोबर जर रिएक्शन केली त्याची तर NaCl तयार होईल, सोडियम सायनाइड. तसंच पोटॅशियम सायनाइड पण होतं KCl. या प्रकारे तुम्हाला एक्झाम्पल सांगता येतील त्यांचं कॉम्बिनेशन करून. These are the salts of weak acid and strong base. त्याच्या उलट सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस कसं सांगता येईल स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. ह्याचं याच्याबरोबर कॉम्बिनेशन करायचं OH आणि H काढून टाकायचं त्यातला NH4Cl. NH4 हा कुठनं आलाय वीक बेस मधनं आला आणि स्ट्रॉंग ऍसिड मधनं Cl आला. अमोनियम क्लोराइड इज अ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. बरोबर आहे. स्ट्रॉंग ऍसिड मधनं आलाय, वीक बेस मधनं आलाय. पुढं तुम्हाला याचं याच्याबरोबर कॉम्बिनेशन करता येईल तर NH4NO3 अमोनियम नायट्रेट NH4NO3 आणि H2O त्यातून निघून गेला सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस. तसंच NH4 ट्वाइस SO4 असं पण घेता येईल. NH4 या ग्रुपची व्हॅलेन्सी 1 आहे पण SO4 ग्रुपची व्हॅलेन्सी 2 आहे त्यामुळे अमोनियम सल्फेट असं पण घेता येईल आपल्याला. दिस इज द सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. आणि पुढं सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस दोन्ही वीक पासून कॉम्बिनेशन करा. दोन्ही वीक ऍसिड पाहिजे, वीक बेस पाहिजे म्हणजे अमोनियम ऍसिटेट दॅट इज CH3COONH4. दिस इज अ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस. पुढं तुम्ही NH4Cl घेऊ शकता. याप्रमाणे कॉम्बिनेशन करता येईल तुम्हाला. ठीक आहे. तर असे सॉल्टचे एकत्रित 4 प्रकार पडले. कुठल्या ऍसिड आणि कुठल्या बेसच्या कॉम्बिनेशन पासून तयार झालाय तो आयोनिक कंपाऊंड, कुठल्या न्यूट्रलायझेशन पासून तयार झालाय त्याच्यावर हे 4 टाईप पडले तर एकदम सिंपल आहेत खरं तर. पण हे जे 4 टाईप आहेत ते माहित पाहिजेत आता तुम्हाला.
आणि ते नावातच आहे रे, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस म्हटलं की स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक बेसच्या न्यूट्रलायझेशन पासून तयार झालेला. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस म्हटलं की दोन्ही स्ट्रॉंग पासून तयार झालेला, याप्रमाणे त्याचं येते. आणि मग आता आपल्याला हायड्रॉलिसिस म्हणजे काय बघायचं आहे. आणि मग हे चारही प्रकारचे सॉल्ट हायड्रोलिसिस झाल्यानंतर काय होतं नेमकं ते सगळं पाहायचं आहे. तर आता हायड्रॉलिसिस म्हणजे काय बघूया आपण. हायड्रॉलिसिस तर कुठलाही सॉल्ट घेतला, स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस वाला असू द्या, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस वाला असू द्या, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस वाला असू द्या, तर दोन्ही वीक वाला असू द्या. वॉटर मध्ये जर तो टाकला तर तो आयनिक कंपाऊंड आहे, तो काय होतो रे, कम्प्लीट डिसोसिएट होतो. फॉर एक्झाम्पल NaCl घेतला, NaCl सोडियम क्लोराईड हा सॉल्ट घेतला, तर हा जर पाण्यात डिझॉल्व्ह केला तर याचं काय होतं, पाण्यात डिझॉल्व्ह झाल्यानंतर Na++Cl- असं याचं कम्प्लीट डिसोसिएशन होत असतं. आता हे आयन तयार झाले. आता वॉटर जो असतो तो पण ऑलरेडी डिसोसिएटेड स्टेट मध्ये असतो, अतिशय कमी प्रमाणात असतं वॉटरचं डिसोसिएशन, पण असतं ना, पाहिले की आपण का, ठीक आहे. वॉटर एकदम लिटिल एक्सटेंट मध्ये डिसोसिएट होतो. सांगितलं तुम्हाला मी किती मॉलिक्यूल घेतल्यानंतर 10⁷ मॉलिक्यूल घेतले, म्हणजेच किती झाले ते, एकावर 7 शून्य म्हणजे 1 कोटी. 1 कोटी मॉलिक्यूल जर वॉटरचे घेतले तर त्यातल्या एका मॉलिक्यूलचं काय झालेलं असतं, डिसोसिएशन झालेलं असतं. इतकं कमी डिसोसिएशन होतंय, पण होतंय. आणि डिसोसिएटेड पार्ट अनडिसोसिएटेड पार्टशी काय असतं रे, इक्विलिब्रियम मध्ये असतो. हे H+ आणि OH- असं डिस्ट्रीब्यूट होतं. तर आपण जर एखाद्या सॉल्टचं, कुठलाही सॉल्ट आहे का, त्याचं जर वॉटरमध्ये सोल्युशन तयार केलं तर ह्या सॉल्टचे आयन तयार होतात. असे हे मात्र कम्प्लीट डिसोसिएट होतं, त्यामुळे इथं सिंगल ॲरो दाखवलाय, ठीक आहे. तर दीज आयन्स रिॲक्ट विथ आयन्स ऑफ वॉटर. आता सॉल्टचे आयन वॉटरच्या आयन बरोबर रिॲक्ट होतात. कसे रिॲक्ट होतात काय सगळं बघायचं आपल्याला डिटेलमध्ये, रिॲक्शन सगळ्या डिटेलमध्ये बघायचं. पण हे जे आयन्स आहेत यांचं जर आपण, आता प्रत्येक वेळी सॉल्व्हंट काय वॉटरच असेल असं काही गरज नाही ना. सॉल्व्हंट म्हणजे कळतं, ज्याच्यात आपण एखादा सबस्टन्स डिझॉल्व्ह करतो त्याला काय म्हणतोय आपण, सॉल्व्हंट म्हणतो. आणि जो सबस्टन्स डिझॉल्व्ह करतो त्याला काय म्हणतोय आपण, सोल्यूट म्हणतोय. हे दोघांचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर जे तयार होतं त्याला काय म्हणतोय आपण, सोल्युशन म्हणतोय. तर सोल्यूट जर आपण सॉल्ट घेतला एखादा, आता सॉल्ट इज आयोनिक प्रोडक्ट, बरोबर आहे, आयोनिक कंपाऊंड आहे, तर त्याचं आयोनायझेशन होत असतं. आता ते जे आयन्स आहेत त्या सॉल्टचे, ते ह्या सॉल्व्हंटच्या आयन बरोबर रिॲक्ट होतात. आता सॉल्व्हंट आपण इथं वॉटर घेतलं, ठीक आहे, पण वॉटरपेक्षा वेगळं पण असू शकतं ना सॉल्व्हंट. कॉमनली वॉटरच असतं, पण ते स्पेशल केस झाले, पण सॉल्व्हंट कुठलंही असू शकतं. तर ते आयन, सॉल्टचे आयन सॉल्व्हंटच्या आयन बरोबर रिॲक्ट होणं किंवा सॉल्व्हंट बरोबर रिॲक्ट होणं, या प्रोसेसला म्हणायचं सॉल्व्हेशन. प्रोसेसला काय म्हणायचं आहे, पर्टिक्युलर शब्द आहे त्याला. सॉल्व्होलिसिस. सॉल्व्होलिसिस असं म्हणायचं त्याला, म्हणजे प्रोसेस in which ions of the salt react with ions of the solvent, किंवा नुसतं सॉल्व्हंट म्हणा तरी चालतं, is called as सॉल्व्होलिसिस. आणि जर सॉल्व्हंट हा वॉटर असेल, वॉटरला हायड्रा पण म्हणतात, त्याच्यावरून हायड्रॉलिसिस हा शब्द आलाय, तर त्याच प्रोसेसला काय म्हणणार आहे तुम्ही, हायड्रॉलिसिस. त्याच प्रोसेसला काय म्हणायचं, हायड्रॉलिसिस. म्हणजे कुठल्याही सॉल्टचं जर सोल्युशन तयार केलं, कुठलाही सॉल्व्हंट घेऊन, तर त्या सॉल्टचे आयन त्या सॉल्व्हंटच्या आयन बरोबर रिॲक्ट होतात आणि ह्या प्रोसेसला सॉल्व्होलिसिस म्हणायचं. आणि जर त्या प्रोसेसमध्ये सॉल्व्हंट हे वॉटर असेल तर त्या सॉल्व्होलिसिसला काय म्हणणार आहे आपण, हायड्रॉलिसिस म्हणणार. हायड्रॉलिसिस म्हणजे काय, तर अशी प्रोसेस की ज्या प्रोसेसमध्ये एखाद्या सॉल्टचे आयन वॉटरच्या आयन बरोबर रिॲक्ट होतात, पण हे रिॲक्ट झाल्यानंतर कधी कधी ऍसिडिक सोल्युशन तयार होतं, म्हणजे त्याचा pH 7 पेक्षा लहान असेल. कधी कधी बेसिक सोल्युशन तयार होतं, म्हणजे त्याचा pH 7 पेक्षा जादा असेल. कधी कधी न्यूट्रल सोल्युशन तयार होतं, म्हणजे त्याचा pH एक्झॅक्टली 7 असेल. ते कशावर अवलंबून आहे, सॉल्ट कुठल्या प्रकारचा घेतलाय त्याच्यावर अवलंबून आहे.
मध्ये. सॉल्टचे 4 प्रकार आता झाले. दोन्ही स्ट्रॉंग असतो, दोन्ही वीक वाला असतो. ऍसिड स्ट्रॉंग बेस वीक किंवा बेस स्ट्रॉंग ऍसिड वीक असं पण असतं. तर कुठल्या प्रकारचा सॉल्ट घेतला त्याच्यावर सोल्युशन ऍसिडिक तयार होणार का बेसिक तयार होणार का न्यूट्रल तयार होणार. पण आयन्स ऑफ दिस सॉल्ट रिएक्ट विथ water or ions of water to produce acidic or basic or neutral aqueous solution is called as hydrolysis. Hydrolysis ची definition सांगायला लागलो मी तुम्हाला. तर hydrolysis can be defined as the process in which ions of the salt react with ions of the water to produce acidic or basic or neutral aqueous solution is called as hydrolysis. म्हणजे हायड्रोलिसिस म्हणजे अशी प्रोसेस आहे की ज्या प्रोसेसमध्ये सॉल्टचे आयन पाण्याच्या आयन बरोबर रिॲक्ट होतात आणि त्याच्यापासून ऍसिडिक, कधी कधी बेसिक, कधी कधी न्यूट्रल सोल्युशन तयार होतं आणि या प्रोसेसला आपण हायड्रोलिसिस असं म्हणणार आहे. या हायड्रोलिसिस विषयी आता आपल्याला या चॅप्टरच्या या पार्टमध्ये डिटेलमध्ये पाहायचं आहे. पण आता हायड्रोलिसिस सॉल्ट 4 प्रकारचे झाले. त्या 4ही प्रकारच्या सॉल्टचं आपल्याला हायड्रोलिसिस पाहायचं. तर बघूया आपण 4ही प्रकारच्या सॉल्टचं हायड्रोलिसिस घेऊया. त्यातलं पहिल्यांदा घेतोय मी सॉल्ट ऑफ कुठला घेऊया, वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस किंवा स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस कुठला तरी एक घेऊया. तर हायड्रोलिसिस ऑफ 4ही सॉल्टचं बघायचं आहे. ते हायड्रोलिसिसच्या रिएक्शन कशा लिहायचे असतात त्या निमित्ताने तुम्हाला कळेल. आणि एकदा तुम्हाला रिएक्शन घ्यायला शिकवलं की ती कायम आली पाहिजे. ह्याच रिएक्शन परत आपल्याला पुढच्या तासाला सगळ्या सॉल्टच्या हायड्रोलिसिस ज्या सॉल्टचं होतं ना त्याचे आपल्याला फॉर्म्युले तयार करायचे. हायड्रोलिसिस कॉन्स्टंट आणि त्याला डिसोसिएशन कॉन्स्टंट त्यातले जे ऍसिड आणि बेस असतं त्यांच्यातलं रिलेशन सांगणारे फॉर्म्युले तयार करायचे. त्यावेळेस अजून एकदा हे रिएक्शन लिहावे लागतात आपल्याला. पण आता तुम्हाला एकदा प्रोसेस शिकवली कशी रिएक्शन घ्यायची असतात हायड्रोलिसिसची की ती आली पाहिजे. तर हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ कुठला घेऊ पहिला सॉल्ट सांगा. हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ कुठला घेऊ, स्ट्रॉंग ऍसिड घेऊ पहिला. स्ट्रॉंग ऍसिड अँड नको स्ट्रॉंग नको पहिला, एक कोणतरी वीक घेऊ. आता दोन्ही स्ट्रॉंग वाला नको पहिला, तो सगळ्यात शेवटी घेऊ. हायड्रोलिसिस ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस. एखादं उदाहरण सांगा आता स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक बेस वाला सॉल्ट. HCl स्ट्रॉंग ऍसिड झालं ठीक आहे. आणि वीक बेस एखादा वीक बेस एकच सांगितलं होतं तुम्हाला NH4OH. त्यांच्या कॉम्बिनेशन पासून काय तयार झाला NH4Cl. म्हणजे हा सॉल्ट ऑफ काय असेल, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस असेल. कुठलाही कॉम्बिनेशन तयार करून घ्या तुम्ही, फक्त स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस वीक ऍसिड वीक बेसची लक्षात ठेवा एक्झाम्पल आणि त्याप्रमाणे करा ठीक आहे. कन्सिडर ए सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस NH4Cl. मी NH4Cl हा घेणार आहे. हा कसला सॉल्ट आहे मला सांगा. सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड शॉर्टकट मध्ये लिहितोय जाणार स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस ठीक आहे. स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस हा सॉल्ट आहे. हे सॉल्टचं नाव काय आहे ह्याच्यापेक्षा मला तो स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस वाला आहे का वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस वाला आहे का दोन्ही स्ट्रॉंग वाला आहे का दोन्ही वीक वाला हे इम्पॉर्टंट आहे. तर याचं जर आपण ऍक्वियस सोल्युशन तयार केलं आता तर इन ऍक्वियस सोल्युशन दिस सॉल्ट डिसोसिएट कम्प्लिटली ऍज. कुठलाही सॉल्ट हा आयोनिक कंपाऊंड आहे आणि आयोनिक कंपाऊंड काय होत असतात, कम्प्लीट डिसोसिएट होत असतात. आणि मग याचं डिसोसिएशन जर झालं तर NH4+ आणि Cl- असे आयन तयार होतात. आणि ह्याला आपण इक्विलिब्रियम साईन काढत नाही कारण हा कम्प्लीट डिसोसिएट झाला असतो, ऑलमोस्ट कम्प्लीट डिसोसिएट झालेला असतो ठीक आहे. त्यामुळे आपण त्याला सिंगल आयर्स काढतो. जवळजवळ जेवढा टाकला तेवढे सगळे मॉलिक्युल असे तयार झाले असतात. आता काय होतं बघा, दीज आयन्स NH4+ दीज आयन्स रिएक्ट विथ वॉटर. वॉटर म्हणजे इनफॅक्ट आयन्स ऑफ वॉटर. आता हे आयन्स जर आपण पाण्याबरोबर रिएक्ट झाले तर कसं होईल बघूया. तर NH4+ aqueous plus Cl- aqueous it gives. आता हे आयन ज्यावेळेस रिएक्ट होतात त्यावेळेस जो काही प्रॉडक्ट तयार होईल ते परत ओरिजिनल रिएक्टंट मिळतात त्याच्यापासून. त्यामुळे इथं मात्र काय होतं, इक्विलिब्रियम मेंटेन होतं थोड्याच वेळा ठीक आहे. बरं इथं काय काय तयार होईल हे वॉटर लिहायचं राहिलं. दीज आयन्स रिएक्ट विथ वॉटर. हा वॉटर बरोबर जर रिएक्ट झालं तर ह्याचं काय काय होईल बघा. NH4+
आणि वॉटरमध्ये H प्लस आणि OH मायनस आयन असणार आहे. त्यातले प्लस आयन मायनस कडे जातील आणि मायनस आयन प्लस कडे जातील, तर NH4OH तयार होईल. NH4OH aqueous प्लस त्यातला फ्लोरीन ह्याला हायड्रोजन कडे जाईल HCl aqueous. अशा प्रकारे तयार होईल. रिएक्शन बॅलन्स आहे का बघा, आहे. NH4 म्हणजे इथं 4 हायड्रोजन आहेत आणि त्या वॉटर मधले 2 असे 6 हायड्रोजन आहेत. 4 5 6 आहे. फ्लोरीन 1 आहे, फ्लोरीन 1 आहे. रिएक्शन बॅलन्स आहे. आता ही हायड्रोलिसिसची प्रोसेस इथनं सुरू झाली बरं का. हे आपण आयोनायझेशन दाखवले, त्याचं ऍक्वियस सोल्युशन मध्ये हा सॉल्ट कसा आयोनाइज होतो हे दाखवलंय. तर हायड्रोलिसिसची प्रोसेस इथनं आहे. तर इथं मी एक वाक्य लिहितो, दीज आयन्स, हे जे आयन्स आहेत ना, दीज आयन्स रिएक्ट विथ वॉटर ऍज, हे आयन्स पाण्याबरोबर असे रिएक्ट होतात. आता मला सांगा, हे आयन जर पाण्याबरोबर रिएक्ट झाले तर त्याच्यापासून बेस आणि ऍसिड तयार झाला. पण हा कसला बेस आहे मला सांगा. मी सांगितलं याच्या नावापेक्षा आपल्याला काय महत्वाचं जास्त आहे, हा स्ट्रॉंग आहे का वीक आहे हे महत्वाचं आहे. हा बेस तर आहे नक्की, पण हा कसला आहे, अरे सॉल्टच कसला होता, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस पासून तयार झालेला होता. म्हणजे जे ऍसिड तयार झालं ते कसलं तयार झालंय, स्ट्रॉंग ऍसिड तयार झालेला आहे. आणि जो बेस तयार झाला तो कसला तयार झालाय, वीक बेस तयार झालाय. आता हे ऍक्वियस सोल्युशन मध्ये आहे ना सगळं, त्यातला जो स्ट्रॉंग असतो, ऍसिड असो तर बेस असो, तो त्याचा डिग्री ऑफ डिस्ट्रिब्युशन काय असतो, जादा असतो, ऑलमोस्ट इक्वल टू 1 असतो. त्यामुळे तो काय होणार आहे, परत डिसोसिएट होणार आहे. त्यामुळे त्याचं डिसिजन सोडून देता येईल का, भरपूर डिसोसिएट झालेला असतो. त्यामुळं HCl इज स्ट्रॉंग ऍसिड अँड इट डिसोसिएट ऑलमोस्ट कम्प्लिटली. जवळजवळ त्याचं HCl चं कम्प्लीट डिसोसिएशन होत असतं, कारण तो स्ट्रॉंग ऍसिड आहे. ठीक आहे. आणि जो काही डिसोसिएटेड पार्ट आहे तो अनडिसोसिएटेड पार्टशी काय असणार आहे, इक्विलिब्रियम मध्ये असणार आहे. म्हणजे याचं H प्लस ऍक्वियस प्लस Cl मायनस ऍक्वियस असं याचं कन्व्हर्शन झालेलं असतं. पुढं हा जो वीक बेस आहे NH4OH, त्याचं पण खरं तर आयोनायझेशन होणारच आहे, NH4 प्लस प्लस OH मायनस, पण तो वीक आहे आणि त्याचा डिग्री ऑफ डिसोसिएशन खूप स्मॉल असतो. त्यामुळं त्याचं जरी डिसोसिएशन झालं तरी खूप कमी आयन असणार आहे. त्यामुळे आपण ते काय करतोय, निग्लेक्ट करतो, खूप डिग्री ऑफ डिसोसिएशन कमी असल्यामुळे. त्यामुळे या प्रोसेसमध्ये हे जे आयन्स आहेत ते वॉटर बरोबर असे रिएक्ट होतील, त्याच्यापासून असे बेस आणि ऍसिड तयार होतील. त्यापैकी जो स्ट्रॉंग आहे ना त्याचं डिसिजन कन्सिडर करायचं, वीक आहे त्याचं डिसिजन निग्लेक्ट करून टाकायचं. आणि मग कम्प्लीट नेट हायड्रोलिसिसची रिएक्शन कशी तयार होईल, तर ह्याची बेरीज करावी लागेल. आता या बेरजा करत असताना ही रिएक्शन घ्यायची नाही बघा या, म्हणून मी सांगितलं हायड्रोलिसिस रिएक्शन इथनं सुरू झाली. म्हणून तर मी सेपरेट करा दिसाय म्हणून वाक्य पण लिहिले, दीज आयन्स रिएक्ट विथ वॉटर ऍज. हा, आणि बेरीज करताना आणखी एक लक्षात ठेवा, सगळे एरो व्यवस्थित एका खाली एक आले पाहिजे. आता काय काय होईल बघा, दोन्ही बाजूला जर सेम स्पेसिस असतील तर त्या कॅन्सल होतील. कोणकोण सेम स्पेसिस आहे, क्लोराइड मायनस आहे, क्लोराइड मायनस आहे, कॅन्सल झाले. पुढं अजून कोण कॅन्सल झाले, HCl ला HCl कॅन्सल झाले. नेट रिएक्शन काय राहिली बघा जरा, NH4 प्लस aqueous प्लस H2 लिक्विड. इकडे काय काय राहिले बघा, NH4OH aqueous प्लस H प्लस aqueous. बघा, तर नेट रिएक्शन मध्ये काय दिसतंय तुम्हाला, this reaction mixture contain H प्लस आयन्स एक्सेस. H प्लस आयन त्यात काय तयार झाले, ते एक्स्ट्रा तयार झालेले आहे. लक्षात घ्या, जर आपण प्युअर वॉटर घेतलं तर वॉटरचं आयोनायझेशन कसं होते, H प्लस आणि OH मायनस असं रूपांतर त्याचं होते. पण त्या सोल्युशन, त्या वॉटरच्या आयोनायझेशन झालेल्या प्रोसेसमध्ये H प्लस आणि OH मायनस यांचं कॉन्सन्ट्रेशन काय असतं रे, इक्वल असतं. आणि ऍट 25 डिग्री सेंटीग्रेड इच कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस आयन अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस आयन इच इक्वल टू किती असतं, 1 × 10⁻⁷ मोल पर लिटर. बरोबर आहे ना. पण त्याच्यात जर आपण थोडासा सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस जर डिझॉल्व्ह केला तर नेट रिएक्शन काय दाखवते आपल्याला बघा, धिस सोल्युशन ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस कंटेन एक्सेस ऑफ H प्लस आयन. म्हणजे H प्लस आयनची संख्या काय झाली, ते तर H प्लस आणि OH मायनस ची इक्वल संख्या असणारच आहे पाण्यातली, पण त्याच्या व्यतिरिक्त H प्लस आयन काय तयार झालेले, एक्स्ट्रा तयार झाले. लक्षात येते का बघा. आणि H प्लस आयन एक्सेस आहे याचा अर्थ काय, सोल्युशन H प्लस आयन त्यात ज्यादा आहे याचा अर्थ त्याचा pH 7 पेक्षा कमी येईल. लक्षात घ्या. त्यामुळे सोल्युशन काय असणार आहे, ऍसिडिक असणार. थस
salt of strong acid and weak base on hydrolysis gives acidic aqueous solution. असं कन्क्लुजन यातून निघतंय. कन्क्लुजन काय निघतंय बघा, salt of strong acid and weak base on hydrolysis gives acidic aqueous solution. किंवा असं पण म्हणता येईल आपल्याला, salt of strong acid and weak base on hydrolysis gives a solution which contain excess of H plus ions. ठीक आहे. किंवा hydrolysis of strong acid and weak base, hydrolysis of salt of strong acid and weak base is acidic in nature. बघा लक्षात आहे का, कारण त्यात H plus ion काय आहे, excess आहे. म्हणजेच when salt of strong acid and weak base hydrolyze, it gives aqueous solution which contain excess of H plus ions, means it gives aqueous acidic solution. ठीक आहे. पाण्यातलं सोल्युशनच मिळणार आहे तुम्हाला, पण ते कसलं मिळणार आहे, ऍसिडिक सोल्युशन मिळणार आहे. आणि लक्षात ठेवायला सोपं आहे. काय सोपं आहे, कसला सॉल्ट होता बघा बरं, स्ट्रॉंग ऍसिड आणि वीक बेस वाला होता. कोण स्ट्रॉंग होतं, ऍसिड स्ट्रॉंग होतं. पण सोल्युशन कसलं तयार झालं, ऍसिडिकच तयार झालं. बघा लक्षात येते. ठीक आहे. तर हायड्रॉलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड वीक बेस प्रोड्यूस डॅश डॅश टाइप ऑफ सोल्युशन. तर ऍसिडिक सोल्युशन ऑब्जेक्टिव्हला असं येऊ शकतं, किंवा ते ऍसिडिक सोल्युशन असतं हे एखादं एक्झाम्पल घेऊन प्रूव्ह करा. तर त्यावेळेस तुम्हाला काय करता पाहिजे, कुठलंही एक्झाम्पल घ्या एखादं, किंवा जनरल तुम्ही घेऊ शकता बरं का, एखादा सॉल्ट BA नावाचं सॉल्ट घ्यायचं. ठीक आहे. आणि मग त्याचं आयनायझेशन तयार होतील बी प्लस आणि A मायनस. मग त्याचे आयन्स पाण्याबरोबर रिॲक्ट करायचे, पण जो बेस तयार झाला तो कसला असणार आहे, BOH हा बेस तयार होईल, पण तो वीक बेस असणार आहे, कारण सॉल्टच वीक बेस वाला होता. आणि HA नावाचा ऍसिड तयार होईल जनरल, तर ते ऍसिड कसलं असणार आहे, स्ट्रॉंग ऍसिड असणार आहे. मग जे स्ट्रॉंग आहे त्याचं फक्त डिसिजन कन्सिडर करायचं, कारण त्याचं ऑलमोस्ट कम्प्लीट डिसिजन झालं असतं, वीकचं सोडून देतो आपण. आणि त्यामुळे आपल्याला फक्त ऍसिडिक आहे का बेसिक आहे कळतं. बघा लक्षात येते. आता दुसरी केस आपण विचारात घेऊया, सॉल्ट ऑफ हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ. आता काय करूया, उलट सुलट करूया. स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस मगाशी होता, आता काय करूया आपण, वीक ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस लिहूया. वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. आता काय करावं लागेल तुम्हाला, त्याचं एखादं एक्झाम्पल सांगावं लागेल. सांगा जरा एखादं, कुठलंही एक्झाम्पल घेऊ शकता तुम्ही, किंवा इन जनरल पण घेऊ शकता. सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस कुठले घेऊया, सोडियम ऍसिटेट घेऊ, CH3 COOH हे वीक ऍसिड होतं, आणि NaOH हा काय रे, स्ट्रॉंग बेस आहे. या दोघांच्या कॉम्बिनेशन पासून Na इथं जाऊन बसणार, म्हणजे ह्याला काय म्हणायचं, सोडियम ऍसिटेट किंवा सोडियम सॉल्ट ऑफ ऍसिडिक ऍसिड. हा कसला सॉल्ट आहे मला सांगा, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. मी शॉर्टकट मध्ये लिहितोय आपल्याला, सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. तर याचं जर आपण ऍक्वियस सोल्युशन तयार केलं तर हा ऑलमोस्ट कम्प्लीट आयोनाइज झालेला असतो. ठीक आहे. आणि मग त्याचं काय तयार होणार आहे, अशा आयन तयार होतील, CH3 COO मायनस, त्याला ऍसिटेट आयन म्हणतात, आणि Na+ सोडियम आयन तयार होईल. ठीक आहे. तर सॉल्ट ऑफ वीक ऍसिड, सोडियम ऍसिटेट इज अ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. In aqueous solution, it dissociates as CH3CO minus and Na+. That is acetate ion and sodium ion. Now these ions react with water as. इथनं पुढे हायड्रोलिसिसची प्रोसेस सुरू झाली. ठीक आहे. तर these ions react with water as. बघूया कशी रिॲक्ट होणार आहेत हे आयन. These ions react with water as. कशा तयार होतील बघा, हे आयन तर घेतो अगोदर मी पहिलं, तर CH3 COO मायनस aqueous प्लस Na+ aqueous प्लस H2O लिक्विड. इट गिव्स, जी काय प्रोसेस होते ती रिव्हर्सिबल असते, इक्विलिब्रियम अटेंड होतं थोड्याच वेळात. तर हे ऍसिटेट आयन जे आहेत ते त्यातल्या कोणाबरोबर जातील रे, वॉटर मध्ये H+ आणि OH मायनस असते ना, तर मायनस आयन प्लस कडे जाणार अर्थातच, म्हणजे H+ कडे जाणार, आणि H+ जर ह्याला मिळाला तर ऍसिडिक ऍसिड तयार होईल. म्हणजे काय तयार होईल, CH3
COOH aqueous प्लस हा सोडियम ह्यातल्या हायड्रॉक्सिल ग्रुप बरोबर रिएक्ट होईल आणि त्याच्यापासून तयार होईल NaOH. आता मला सांगा हे ऍसिड तयार झाले तो बेस तयार झालाय. कसला ऍसिड आणि कसला बेस तयार झालाय? ऍसिड जे होतं ते वीक ऍसिड तयार झालेलं आहे आणि बेस जो तयार झालाय तो स्ट्रॉंग बेस तयार झालाय. अर्थातच सॉल्टच स्ट्रॉंग बेस आणि वीक ऍसिड वाला होता किंवा वीक ऍसिड स्ट्रॉंग बेस वाला होता. त्यामुळे पाण्याबरोबर जर त्याचे आयन रिएक्ट झाले तर तयार होताना पण काय तयार होणार आहे? ऍसिड वीक होतं तर वीक ऍसिडच तयार होणार आहे, बेस स्ट्रॉंग होता तर स्ट्रॉंग बेसच तयार होणार आहे. आता त्यापैकी कोण स्ट्रॉंग आहे? बेस. त्यामुळे त्याचं जवळजवळ कम्प्लीट डिसोसिएट झालं असतं, भरपूर प्रमाणात डिसोसिएट झालं असतं. त्यामुळे त्याचं डिसिजन सोडून देता येईल आपल्याला. पण जो वीक असतो ना, इट डिसोसिएट्स व्हेरी लिटिल एक्सटेंट टू ए व्हेरी लिटिल एक्सटेंट. देअरफॉर इट्स अ डिसोसिएशन कॅन बी निग्लेक्टेड. त्यामुळे आपण त्याचं निग्लेक्ट करू शकतो पण स्ट्रॉंगचं निग्लेक्ट करू शकत नाही. स्ट्रॉंग कोण आहे? NaOH आहे आणि त्याचं डिसोसिएशन झाल्यानंतर काय तयार होणार आहे? Na प्लस aqueous प्लस OH मायनस aqueous. अशा प्रकारे आयन तयार दिलं. नेट हायड्रोलिसिसची रिएक्शन कशी येईल बघा. नेट हायड्रोलिसिसची रिएक्शन जे आयन जे स्पेसिस लेफ्ट हँड आणि राईट हँड साइडला कॉमन आहे ते कॅन्सल होतील. कोण कोण कॅन्सल होईल बघा. Na प्लस ला Na प्लस कॅन्सल होईल, NaOH ला NaOH कॅन्सल होईल आणि मग राहिलेलं काय काय राहिले बघा जर आता. CH3COO मायनस ऍसिटेट आयन राहिले. ते आयन पाण्याबरोबर रिएक्ट होत आहेत आणि त्याच्यापासून काय तयार होतंय बघा. CH3COOH aqueous प्लस OH मायनस aqueous. Thus, aqueous solution of salt of weak acid and strong base. वीक ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस वाल्या सॉल्टचं aqueous सोल्युशन मध्ये काय असते रे? कंटेन OH मायनस आयन्स एक्सेस. ते वॉटर प्युअर जे असतं त्याच्यात H प्लस आणि OH मायनस आयन असणारच आहे पण ते इक्वल प्रोपोर्शन इक्वल असणार आहे त्यांची संख्या. पण हा जर सॉल्ट पाण्यात डिझॉल्व्ह केला आपण वीक ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस वाला तर त्याच्यात OH मायनस आयन एक्सेस येतं आणि हे एक्सेस OH मायनस आयन आले याचा अर्थ ते सोल्युशन कसला आहे? बेसिक आहे. म्हणजे आपल्याला इथं कन्क्लुजन काय काढता येईल? Thus, hydrolysis of salt of weak acid and strong base. Weak acid आणि strong base कोण स्ट्रॉंग आहे? बेस. त्यामुळे बेसिकच असते ते सोल्युशन. ठीक आहे. हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस contain excess of OH minus ions. That is, it is basic aqueous solution. म्हणजे salt of weak acid and strong base on hydrolysis gives basic aqueous solution. हे कन्क्लुजन तर निघतंय. किंवा असं म्हणता येईल आपल्याला when salt of weak acid and strong base is dissolved in water, it contains excess of OH minus ions. This means that hydrolysis of salt of weak acid and strong base is basic aqueous solution. म्हणजे स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस वाला घेतला मगाशी तर तसलं सोल्युशन तयार झालं होतं, ऍसिडिक ऍक्वियस सोल्युशन तयार झालं होतं. आता वीक ऍसिड आणि स्ट्रॉंग बेस घेतला तर बेसिक ऍक्वियस सोल्युशन तयार झालं. आता दोन्ही वीक वाला घेतला किंवा दोन्ही स्ट्रॉंग वाला घेतला तर आतापर्यंत आपण काय घेतलं? एक वीक आणि एक स्ट्रॉंग वाला घेतला. त्यामुळे जे स्ट्रॉंग आहे तसलं तयार झालं. बरोबर आहे ना? पण दोन्ही वीक असतील तर किंवा दोन्ही स्ट्रॉंग असतील तर नाही. आताच कन्क्लुजन आपल्याला काढता येणार नाही, रिएक्शन लिहूनच बघावं लागेल. ठीक आहे. बघूया आपण तिसरी केस घ्यायची आपल्याला. तिसरा टाइप सॉल्टचा घ्यायचा आहे. तर हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस. दोन्ही वीक वाला घेतोय आपण. वीक ऍसिड अँड वीक बेस. सांगा एखादं उदाहरण वीक ऍसिड वीक बेस वाला सॉल्ट. मगाशी उदाहरण सांगितले होते तुम्हाला, कितीतरी उदाहरण आहे. कन्सिडर ए सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस. वीक ऍसिड म्हणजे CH3COO घ्यायचं शक्यतो आणि वीक बेस म्हणजे NH4OH. हा कसला सॉल्ट आहे बघा? सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस. दोन्ही वीक वाला सॉल्ट आहे. अमोनियम ऍसिटेट. तर इन ऍक्वियस सोल्युशन इट आयोनाइज ऍज. त्याचे आयन कसे तयार होतील? तर ऍसिटेट आयन तयार होतील प्लस अमोनियम आयन तयार होतील NH4 प्लस.
ही डिसोसिएशनची रिएक्शन आहे. पाण्यात तो सॉल्ट कसा डिसोसिएट होतो ते लिहिलेलं आहे. हायड्रोलिसिसची रिएक्शन इथून पुढे सुरू होते. कारण हायड्रोलिसिसची डेफिनेशन काय दिली आपण? रिएक्शन किंवा प्रोसेस इन विच आयन्स ऑफ द सॉल्ट रिएक्ट विथ वॉटर. मग हे आयन ज्यावेळेस वॉटर बरोबर रिएक्ट होतील ती प्रोसेस हायड्रोलिसिसची झाली. बरोबर आहे. तर ते आयन कसे तयार होतात ते अगोदर काढून ठेवले आपण. आता हे आयन घेतोय मी CH3COO मायनस aqueous प्लस NH4 प्लस aqueous प्लस वॉटर लिक्विड. हा हे आयन पाण्याबरोबर रिएक्ट होतात. तर त्याच्यापासून काय तयार होईल? आपला H प्लस इथं जाईल म्हणजे ऍसिटिक ऍसिड तयार होईल. CH3COOH CH3COOH. ते ऍसिड कुठलं तयार झालं त्यात मला इंटरेस्ट नाही. त्याचं नावात जास्त इंटरेस्ट नाही या हायड्रोलिसिसच्या बाबतीत. ते वीक आहे का स्ट्रॉंग आहे यात मला जास्त इंटरेस्ट आहे. बरोबर आहे. कसलं ऍसिड आहे? वीक ऍसिड आहे. अरे दोन्ही वीक वाला सॉल्ट घेतलाय म्हटल्यावर वीक ऍसिडच तयार होणार आहे. अर्थात ते ऍक्टिव्ह सोल्युशन मध्ये असेल. आणि बेस जो तयार होणार आहे तो NH4OH. तो पण काय असणार आहे? वीकच असणार आहे. NH4OH इज वीक बेस. आता दोन्हीही वीक तयार झाले. दोघांचंही डिसोसिएशन काय असणार आहे? ऍक्टिव्ह सोल्युशन मध्ये अतिशय कमी प्रमाणात असणार आहे. त्यामुळे आपण निग्लेक्ट करणार दोन्हीचंही. आता हायड्रोलिसिसची प्रोसेस कशी लिहिणार? तर हीच हायड्रोलिसिसची प्रोसेस आहे. कारण दोन्ही वीक असल्यामुळे दोघांचंही डिसिजन सोडून द्यावं लागेल आपल्याला. मग आता सोल्युशन ऍसिडिक आहे का बेसिक आहे कसं कळणार आपल्याला? तर त्यासाठी काय करावं लागेल बघा. हे वीक ऍसिड आहे आणि ते वीक बेस आहे. पण दोघंही वीक असले तरी त्यांचं डिसोसिएशन किती जरी कमी प्रमाणात असलं तर डिसोसिएट तर होतच असणार आहे. बरोबर आहे ना? मग आता समजा ऍसिटिक ऍसिड CH3COOH हा डिसोसिएट होऊन काय तयार होणार आहे? CH3CO मायनस प्लस H प्लस तयार होणार आहे. अर्थात aqueous. बरोबर आहे. आणि तो बेस NH4OH जरी वीक असला तरी त्याचं डिसोसिएशन तर होणारच आहे. खूप कमी होत असतं म्हणून सोडून देतो आपण, पण डिसोसिएट होणारच आहे. पण समजा दोघं इक्वल प्रमाणात डिसोसिएट झाले. आता हे डिसोसिएट किती प्रमाणात होणार आहे कशावर अवलंबून आहे? त्यांचा जो डिसोसिएशन कॉन्स्टंट आहे ना त्याच्यावर अवलंबून आहे. कारण डिग्री ऑफ डिसोसिएशन आणि डिसोसिएशन कॉन्स्टंट मधलं काल रिलेशन पाहिलं होतं आपण ऑस्टोल डायल्युशन लॉ. K इज इक्वल टू काय असते रे? अल्फा स्क्वेअर इंटू सी असते. आणि KB पण काय असते रे? अल्फा स्क्वेअर इंटू सी असते. ह्यात अल्फा म्हणजे काय आहे? डिग्री ऑफ डिसोसिएशन आहे. बरोबर आहे ना? आणि Ka आणि KB म्हणजे काय आहे? डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड आहे आणि डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक बेस आहे. तर आपण अल्फाच्या स्वरूपात बोलण्यापेक्षा K आणि KBच्या स्वरूपात बोलणार आहे. तर ह्यातलं आता समजा दोघंही सेम एक्सटेंट मध्ये डिसोसिएट झाले. करेक्ट सेम. कधी होतील सेम एक्सटेंट मध्ये डिसोसिएट माहिती आहे का? जर Ka आणि KB इक्वल असेल. ठीक आहे. जर करेक्ट Ka आणि KB इक्वल असेल, डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड आणि डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक बेस करेक्ट इक्वल असेल तर दोन्हीही ऍसिड आणि बेस सेम एक्सटेंट मध्ये डिसोसिएट होतील. म्हणजे H प्लस आणि OH मायनस आयनची संख्या पण काय असेल? सेम असेल. म्हणजे सोल्युशन कसलं असेल? न्यूट्रल असेल. बरोबर आहे का? लक्षात घ्या. पण कदाचित असं होऊ शकतं की ह्यातला जो ऍसिड आहे ना त्याचा डिसोसिएशन कॉन्स्टंट हा बेस पेक्षा काय असेल? जादा असू शकतो. त्यातल्या त्यात स्लाइटली. पण ह्याचा जादा जर असेल, ऍसिडचा डिसोसिएशन कॉन्स्टंट जर जादा असेल तर तुम्हाला त्या सोल्युशन मध्ये थोडे कमी नाही H प्लस आयन काय मिळणार आहे? जादा मिळणार आहे. म्हणजे ते सोल्युशन कसलं असणार आहे? ऍसिडिक. वीक ऍसिडिक असेल पण ऍसिडिक आहेच नाही हे लक्षात ठेवा. ते हे असं असेल तर सोल्युशन काय असणार आहे? न्यूट्रल असणार आहे. आणि जर Ka इज ग्रेटर दॅन KB असेल तर डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड इज ग्रेटर दॅन डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक बेस, then solution is acidic. And third case, if Ka is less than Kb or dissociation constant of weak base is greater than dissociation constant of weak acid, then solution must be basic or alkaline असं म्हणू शकतो आपण. ठीक आहे. तर हे लक्षात घ्या. इथं तुम्ही कुठला सॉल्ट घेतलाय? वीक ऍसिड वीक बेस वाला. त्या तो सॉल्ट कुठल्या ऍसिड कुठल्या बेस पासून तयार झालाय त्यांचा डिसोसिएशन कॉन्स्टंट कसा आहे? दोघांचा इक्वल असेल तर सोल्युशन न्यूट्रल असेल. म्हणजे सॉल्ट ऑफ वीक ऍसिड वीक बेस जर हायड्रोलाइज केला तर त्याचं ऍक्वियस सोल्युशन आहे ते ऍसिडिक असू शकतं, बेसिक असू शकतं, न्यूट्रल पण असू शकतं, डिपेंडिंग अपॉन डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस. ठीक आहे. म्हणजे कंक्लुजन काय निघणार बघा इथं. थस सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस hydrolyzed
produce किंवा when salt of weak acid and weak base reacts with water, it produces aqueous, acidic or basic or neutral solution depending upon dissociation constant of weak acid and weak base. If Ka and Kb, that is dissociation constant of weak acid and weak base, are equal, then solution must be neutral. If dissociation constant of weak acid is greater than that of the weak base, then solution is acidic. And if dissociation constant of weak acid is less than dissociation constant of weak base, then solution is basic. याप्रमाणे तीन केसेस आहेत. आपल्याला आता सांगता येणार नाही सॉल्ट कुठला घेतलाय त्याच्यावर अवलंबून असतं, ते Kn Kb कुठला मोठा आहे त्याच्यावर अवलंबून असतं. ठीक आहे. मग परीक्षेत कदाचित काय देतात माहिती आहे, एक सॉल्ट देतात कुठला तरी किंवा जनरल देतील. ठीक आहे. एक वीक ऍसिड वीक बेस वाला सॉल्ट आहे, त्याचं हायड्रोलिसिस झालं, सोल्युशन कसलं असेल सांगा. आणि त्यावेळेस काय देतात, के आणि केबी दोन्ही देतात. त्याच्या के आणि केबी व्हॅल्यू का दिली तरीच कळत नाही आपल्याला बऱ्याच वेळा. बरोबर आहे. के आणि केबीची व्हॅल्यू देतात, त्यावेळेस काय ठरवलं पाहिजे तुम्ही, के आणि केबीची व्हॅल्यू कोण मोठा आहे कोण लहान आहे का दोन्ही इक्वल आहे, त्याच्यावरून सोल्युशन ऍसिडिक आहे का बेसिक आहे ठरवलं पाहिजे. लक्षात आलं का? ठीक आहे. तर हे झालं हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ वीक ऍसिड अँड वीक बेस. आता अजून एक प्रकारचा सॉल्ट राहिला, तो कुठला राहिला, दोन्ही स्ट्रॉंग वाला राहिलेला आहे सॉल्ट. त्या सॉल्टचं पण हायड्रोलिसिस इंटरेस्टिंग आहे म्हणून तर ते पेंडिंग ठेवलेली पाठी. खरं तर पुस्तकात ते अगोदर दिले, तुम्ही पण म्हटलं होतं दोन्ही स्ट्रॉंग चाली घ्या, तर मी मुद्दाम ते पाठीमागे ठेवले. हा, तर चौथा प्रकार आहे सॉल्टचा, तो हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस. स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस वाला सॉल्ट कसा हायड्रोलाइज होतो हे एक उदाहरण घेऊनच बघणार आहे. ठीक आहे. तर कन्सिडर ए सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड स्ट्रॉंग बेस NaCl. फेमस सॉल्ट आहे, कॉमन सॉल्ट आहे. ठीक आहे. सोडियम कुणापासून आला, स्ट्रॉंग बेस NaOH पासून आला, आणि Cl कुणापासून आला, स्ट्रॉंग ऍसिड HCl पासून आला. म्हणजे दोन्हीही स्ट्रॉंग वाल्या पासून आलेला आहे. म्हणजे हा कसला आहे, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस आहे हा. ठीक आहे. इन ऍक्वियस सोल्युशन इट डिसोसिएट्स कम्प्लिटली ऍज. ऍक्वियस सोल्युशन मध्ये याचं कम्प्लीट डिसोसिएशन झालेलं असतं Na प्लस आणि Cl मायनस. नाउ दीज आयन्स रिएक्ट विथ वॉटर ऍज. हा, हे आयन वॉटर बरोबर कसे रिएक्ट होतील बघा, Na प्लस ऍक्वियस प्लस Cl मायनस ऍक्वियस इट गिव्स H2O लिक्विड. हा, याचं काय होणार आहे बघा आता, तर Na प्लस यातल्या OH मायनस बरोबर जाणार, म्हणजे NaOH हा स्ट्रॉंग बेस तयार होईल. बरोबर आहे ना, हा स्ट्रॉंग बेस तयार झाला, आणि आपला Cl यातल्या H प्लस आयन बरोबर कंबाईन होणार, आणि HCl हे काय तयार झालं, स्ट्रॉंग ऍसिड तयार झालं. दोन्ही स्ट्रॉंगच तयार झालं कारण सॉल्टच तसला होता ना, दोन्ही स्ट्रॉंग वाला होता, तर स्ट्रॉंग ऍसिड तयार झाले. आता हे दोन्ही स्ट्रॉंग आहेत, ऍसिड पण स्ट्रॉंग आहे आणि बेस पण स्ट्रॉंग आहे, त्यामुळे त्यांचा डिग्री ऑफ डिशन काय असतो, एकदम हाय असतो, ऑलमोस्ट इक्वल टू 1 असतो. त्यामुळे ते एकदम जास्त डिसोसिएट होतात, आणि त्यामुळे त्यांचं डिसिजन सोडून देता येईल का आपल्याला, नाही देता येणार. त्या दोघांचंही डिसिजन घेतलं पाहिजे. मग अशी दोघांचंही घेतलं नव्हतं, दोन्ही वीक होते त्यामुळे, पण आता दोघांचंही घेतलं पाहिजे. ठीक आहे. तर NaOH dissociates as it is strong base, it dissociates completely, almost completely into Na plus and OH minus ions. Also, HCl is strong acid, therefore it dissociates almost completely in H plus and OH minus ions. Then net hydrolysis Cl minus ions. Then net hydrolysis reaction can be obtained by adding these three reactions. हे तीन इक्विलिब्रियमचे रिएक्शन ऍड केल्या की तुम्हाला नेट हायड्रोलिसिसची रिएक्शन मिळेल. नेट रिएक्शन वरून आपल्याला कन्क्लुजन काढता येतं. ज्या स्पेसिस लेफ्ट हँड साइडला आणि राईट हँड साइडला कॉमन आहेत त्या कॅन्सल होतील. Na प्लस ला Na प्लस जाईल, Cl मायनस ला Cl मायनस जाईल, पुढे NaOH ला NaOH कॅन्सल होईल, HCl ला HCl कॅन्सल होईल. काय राहिले, तर फक्त लेफ्ट हँड साइडला वॉटर राहिला, आणि इकडे काय राहिलाय, H plus ion आणि OH minus ion. Thus, aqueous solution of salt of strong acid and strong base. Aqueous solution of salt of strong acid and strong base contain H plus ion and OH minus ion in equal number. बघा की दोघांचे कोएफिशिएंट सेम आले, म्हणजे इक्वल नंबर मध्ये आले. बरोबर आहे. म्हणजे सोल्युशन कसलं असेल, ऍसिडिक का बेसिक का न्यूट्रल,
तर न्यूट्रल असते, कारण दोघांची संख्या सेमच आली. एक फॅक्टर असं म्हणावं लागेल आपल्याला की दोन्ही स्ट्रॉंग वाला सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस हायड्रोलाइज झाला नाही असंच म्हणावं लागेल. कारण इथं कुठं आलाय का रे नेट हायड्रोलिसिस रिएक्शन मध्ये त्याचा काहीतरी अंश आलाय का, काय सोडियम आलाय का क्लोरीन आलाय, काहीच आलं नाही. म्हणजे तो हायड्रोलायसिस झालं, हायड्रोलायसिसच त्याचं झालं नाही असं म्हणावं लागेल आपल्याला. म्हणून पहिल्यांदा हे एक्झाम्पल मी घेतलं पुस्तकाचं रिएक्शन हायड्रोलायसिस होत नाही. ठीक आहे, म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस डू नॉट अंडरगो हायड्रोलायसिस. हायड्रोलायसिस होत नसतं, कारण हायड्रोलायसिस आपण रिएक्शन घ्यायचा प्रयत्न केला तर नेट रिएक्शन काय आली, वॉटर डिसोसिएट ऍज H+ आणि OH- आयन असं आलं. तिथं कुठं सॉल्ट आलाच नाही, म्हणजे आले होते पण ते एकमेकाला कॅन्सल झाल्या म्हणून कुठेही तिथं नेट रिएक्शन मध्ये सॉल्ट काही आलेलं नाहीये, म्हणजे त्याचा हायड्रोलायसिस होत नाही असं कन्क्लुजन आपल्याला काढावं लागेल. म्हणजे सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस डू नॉट अंडरगो हायड्रोलायसिस. हायड्रोलायसिस होतच नाही त्याचं. ठीक आहे, आणि मग ते सोल्युशन कसलं असेल, बेसिक का ऍसिडिक, न्यूट्रल असेल. हायड्रोलायसिस होत नाही म्हणजे वॉटर कसलं असतं, मग प्युअर वॉटर न्यूट्रल असतं, तर त्याचं न्यूट्रल असेल म्हणजे त्याचा पीएच किती असेल, 7 असेल. तर असं विचारू शकतात की एखाद्या सॉल्टचं नाव देतील, तो सॉल्ट पाण्यात डिझॉल्व्ह केला तर सोल्युशन कसलं असेल, ऍसिडिक का बेसिक का न्यूट्रल, किंवा त्याचा पीएच किती असेल. इक्वल टू 7 पर्याय असतील, इक्वल टू 7, लेस दॅन 7, ग्रेटर दॅन 7, कांट टेल, असे 4 पर्याय असतील. तर त्यावेळेस तुम्हाला काय करता आलं पाहिजे, तुम्ही म्हणणार कसं ओळखायचं, ढगात गोळी मारायला लागेल. तर त्यासाठी तुम्हाला तो सॉल्ट कसला हे ओळखायला पाहिजे. सॉल्ट कसला आहे, स्ट्रॉंग ऍसिड वीक बेस वाला आहे का, वीक बेस स्ट्रॉंग ऍसिड वाला आहे का, दोन्ही वीक वाला आहे का, दोन्ही स्ट्रॉंग वाला आहे. आणि मग त्याच्यावर तुम्हाला त्याचं ते ऍसिडिक येणार का, बेसिक येणार का, न्यूट्रल येणार हे ओळखावं लागेल. आणि त्याच्यावर तुम्ही पीएच 7 पेक्षा लहान आहे का, करेक्ट 7 आहे का, 7 पेक्षा मोठा आहे हे काढावं लागेल. तर असे ऑब्जेक्टिव्हचे प्रश्न जर यायचे असतील तर हे कन्सेप्ट माहित पाहिजे सगळं. तर ते येतात, ते काय पाठ करून येईल का नाही, कुठलाही सॉल्ट देऊ शकतात ना, डिक सॉल्ट आहे त्यातला कुठलाही सॉल्ट देऊ शकतात, किंवा स्पेशली सॉल्ट न देता असं म्हणतील सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस ऍक्टिव्ह सोल्युशन तयार केलं तर ते सोल्युशन कसलं असेल. तर त्यावेळेस तुम्हाला ते काढता किंवा सॉल्टचं पर्टिक्युलर नाव देतील, त्यावेळेस तुम्हाला ओळखायला पाहिजे तो सॉल्ट कसला आहे आणि त्याच्यावर त्याचं ऍसिडिक बेसिक किंवा न्यूट्रल नेचर सांगता आलं पाहिजे. बघायला लक्षात येते का. आणि ह्याच्याबरोबर काय करायचं आहे, ह्या रिॲक्शन कशा लिहायच्या असतात हे पण महत्वाचं. हायड्रोलायसिसची रिॲक्शन कशी लिहायची असते, खूप सोप्या स्टेप्स आहेत. पहिल्यांदा जो काय सॉल्ट दिला त्याचं आयन तयार करून टाकायचे आणि मग ते आयन पाण्याबरोबर रिॲक्ट करायचे आणि मग जो ऍसिड तयार होईल तो कसला सॉल्ट होता त्याप्रमाणे स्ट्रॉंग ऍसिड वाला सॉल्ट होता तर स्ट्रॉंग ऍसिड तयार होणार आणि बेस कसला होता त्याप्रमाणे बेस तयार होणार. त्यातला जो स्ट्रॉंग आहे त्याचा हायड्रोलायसिस त्याचं परत आयनेशन घ्यायचं आणि नेट बेरीज करून टाकायची. जो वीक आहे त्याचं सोडून द्यायचं. दोन्ही स्ट्रॉंग असलं तर दोघांचं घ्यायचं, दोन्ही वीक असलं तर दोघा सोडून द्यायचं. एक कोणतं स्ट्रॉंग असलं तर त्याचं घ्यायचं, बेरीज करायची. तुम्हाला हायड्रोलायसिसची रिॲक्शन मिळते. अतिशय सोपी प्रोसेस आहे करता हायड्रोलायसिसची रिॲक्शन लिहायची. बरोबर आहे. तर बघा लक्षात येते का. आता तुम्हाला हे कळेल, याच्यात अजून एक गोष्ट कळेल की सोडियम क्लोराईड आहे ना, सोडियम क्लोराईड ते जर आपण पाण्यात टाकलं, ठीक आहे, तर आपल्याला काय वाटतं Na+ आणि OH- आयन तयार होणार. मग त्याचे Na+ H2O च्या H+ बरोबर OH- बरोबर रिॲक्ट होतील म्हणजे काय तयार होईल, NaOH तयार होईल. झालंच की NaOH तयार झालं आणि HCl पण तयार होईल ना रे. NaOH तयार होईल आणि HCl पण तयार होईल. मग NaOH आणि HCl तयार करायची किती सोपी प्रोसेस आहे. हे जर मीठ थोडं पाण्यात विरघळवायचं झालं की NaOH आणि HCl तयार झाले. वेगळं फक्त करायची प्रोसेस तयार केली म्हणजे झालं आपण. बरोबर आहे. पण ते इतकं सोपं नसतं नव्हे. तुम्हाला ह्याच्यावरनं कळलं की NaOH आणि HCl तयारच होऊ शकत नाही. कारण दोन्ही स्ट्रॉंग वाला जो सॉल्ट असतो, सॉल्ट ऑफ स्ट्रॉंग ऍसिड अँड स्ट्रॉंग बेस, हा हायड्रोलाइज होतच नाही. त्यामुळे त्यात NaOH आणि HCl असेल का, म्हणजे NaOH आणि HCl हे मिसळले तर त्याच्यापासून सोडियम क्लोराईड आणि वॉटर तयार होते. पण हे दोघं जर मिसळले तर त्याच्यापासून हे दोघं तयार होत नाही. म्हणजे कुठलीही ऍसिड बेसची रिॲक्शन केली तर सॉल्ट आणि वॉटर तयार होतंय, पण सॉल्ट जर वॉटर मध्ये डिझॉल्व्ह केला तर त्याच्यापासून ऍसिड आणि बेस ऑब्टेन करता येतील का आपल्याला, नाही. ह्या प्रोसेसला हायड्रोलायसिस म्हणणार आहे. सॉल्ट वॉटर बरोबर रिॲक्ट झाला आणि त्याच्यापासून असं ऍसिड आणि बेस तयार झाले की त्याला काय म्हणतोय आपण, हायड्रोलायसिस म्हणतोय. पण या प्रोसेसला इकडून तिकडं या प्रोसेसला काय म्हणतोय आपण, न्यूट्रलायझेशन म्हणतोय. न्यूट्रलायझेशन इज नॉट ए रिव्हर्सिबल रिॲक्शन. न्यूट्रलायझेशन रिव्हर्सिबल रिॲक्शन आहे का, नाहीये. कारण हे काय, सॉल्ट रिॲक्ट केला पाण्याबरोबर तर काहीच झालं नाही. पण हायड्रोलायसिसची प्रोसेस मात्र काय रिव्हर्सिबल आहे. गंमत आहे बघा या स्टेटमेंट मध्ये. मी काय म्हणतोय, तिकडून इकडे प्रोसेसला हायड्रोलायसिस म्हणतोय पण ती मात्र रिव्हर्सिबल आहे म्हणतोय आपण. हे काय तर दाखवलंय की आपण.
पण न्यूट्रलायझेशनची रिएक्शन मात्र रिव्हर्सिबल नाही. हायड्रोलिसिस आणि न्यूट्रलायझेशन यात फरक आहे, त्याचा डिफरन्स पण विचारू शकतात. ठीक आहे, तर त्यातला एक महत्वाचा मुद्दा सांगितला मी फरकातला. हायड्रोलिसिसची रिएक्शन रिव्हर्सिबल आहे, पण न्यूट्रलायझेशनची रिएक्शन रिव्हर्सिबल नाही. न्यूट्रलायझेशन मध्ये ऍसिड अँड बेस रिएक्ट होऊन सॉल्ट अँड वॉटर तयार होतात. हायड्रोलिसिस मध्ये आयन्स ऑफ द सॉल्ट रिएक्ट विथ वॉटर टू प्रोड्यूस ऍसिडिक ऑर बेसिक ऑर न्यूट्रल सोल्युशन. ठीक आहे, हा पण फरकाचा दुसरा मुद्दा झाला. बरोबर आहे का? लक्षात येते का बघा. त्याच्यानंतर हायड्रोलिसिस ही रिव्हर्सिबल रिएक्शन असल्यामुळे इक्विलिब्रियम थोड्याच वेळात अटेंड होईल आणि लॉ ऑफ मास ऍक्शन किंवा इक्विलिब्रियमचे जे काही नियम आहेत सगळे ते आपण त्याला अप्लाय करू शकतो. न्यूट्रलायझेशनची रिएक्शन मध्ये इक्विलिब्रियम अटेंड होणार नाही आणि त्याला जे इक्विलिब्रियमचे जे सगळे नियम आहेत किंवा लॉ ऑफ मास ऍक्शन वापरून जो इक्विलिब्रियम कॉन्स्टंट आपण काढतो वगैरे तो आपल्याला तिथं वापरता येणार नाही. अशा आपल्या